किती काम करतेस ना दिवसभर, म्हणून आज उठल्यावर पहिलं मी दूध उकळायला ठेवलं. किती काम करतेस. आणि पण ते 20 मिनिटं झाली दूध काय उकळत नाही. किती काळजी आहे ना माझी तुम्हाला. बघू तरी काय ठेवलंय. खूप काळजी आहे ना माझी तुम्हाला. परत अशी काळजी करत जाऊ नका. अक्कल नाही का तुम्हाला. दूध आणि डोशाच्या पिठातला फरक समजत नाही का. डोशाचं पीठ उकळत ठेवलात एवढा कळत नाही माणसाला. आणि काळजी करतोय माझी मोठा आलाय. कसली रे माझ्या डोईवर चढून बसली.